नमस्कार मित्रांनो, आज आपण फवाऱ्याची मोटर दुरुस्त कशी करायची, जाम झालेली आहे ती बघणार आहोत. पहिल्यांदा आपण ते खोबऱ्याचं तेल टाकून घेतलं त्याच्यावर आणि त्याला हाताने फिरून बघितलं, ते थोडं जाम न जाता येते. त्याच्यासाठी आपण एक पाना यूज करणार आहोत. तर ते पाना आपण पाण्याचा यूज करून आपण त्याला फिरून बघणार आहोत. एका जागी बसून जंग खाऊन ती मोटर खराब झालेली असते, त्याला आपण थोडी दुरुस्त करून बघू. हे त्या पंप आहे, हा पाणी ओढणारा पंप आहे, जे आपण फ्लूइड ओढतो तो पंप आहे, फवारणीचा. या प्रकारचा हा जो पंप असतो त्याच्यामध्ये ते सेन्सर वगैरे प्रेशर आणि हा पाण्याच्या आपण फिरून बघतो. जाम चाललंय ते एक दोन वेळेस ट्राय करून बघू. ट्राय केल्याच्या नंतर ते स्मूथ हे होईल, फिरेल बघू. बघूत आपण कशा प्रकारे होते ते. हा थोडी आता ती मोटर मऊ झालेली आहे, त्या हिशोबाने आपण त्याला थोडं हाताने फिरून घेऊ. त्याने फिरून घेतल्याच्या नंतर त्याला एकदा आपण फिरते का नाही ते बॅटरीवर एकदा चेक करून बघतो. 12 व्होल्टच्या बॅटरीला लावून हे बघा, फिरत आहे, ती स्पार्किंग होते. त्याच्या मोटर सुरू झालेली आहे, जवळ हा मोटर सुरू झालेली आहे. आता या मोटरची आपण फिटिंग करणार आहोत आपल्या त्या औषध ओढणाऱ्या पंपमध्ये, ज्याच्यावर आपण स्प्रेइंग करतो. हे झाली इलेक्ट्रिक मोटर आणि ते आपण त्याच्यामध्ये ती फिटिंग करणार आहोत फवारणीच्या पंपामध्ये. हा पंप छोटासा पंप असतो आपला 12 व्होल्टवर चालणारा, त्याच्यामध्ये ही मोटर फिट करणार आहोत. याच्यामध्ये आपण ऑइल टाकून घेऊ आणि टेस्टरनं आता याच्यानंतर टाईट करून घेऊ आपण. हा पंपचा इथे मोटर फिट होते ते भाग, आणि ही मोटर आपण आता तिथे फिट करणार. मोटर झाली की फिट करणार होता आपण बरोबर. त्याच्यात थोडं ते त्याचा फॅन फिरून बघायचा, बरोबर सेटिंग होते त्याच्यात. आणि आता वरून ते 2 नट लावून घ्यायचे आपण. 2 नट लावून घेतल्याच्या नंतर त्याला स्क्रूड्रायव्हरनं टाईट कसून घ्यायचं, जेणेकरून आणि हे त्या मोटरच्या वरचं कवर, जेणेकरून याच्यात पाणी वगैरे जाणार नाही. त्यासाठी ते कवर फिट करून घेणं. वायर आपण